वसईमधून एक ब्रेकिंग न्यूज आली आहे. आज सकाळच्या सुमारास वसईच्या बेनीपट्टी समुद्रकिनाऱ्यावर 40 फुटापेक्षा अधिक लांबीचा व्हेल मासा मृतावस्थेत आढळला. अंदाजे 9 ते 10 टन वजनाचा असल्याचेही सांगण्यात येत आहे. आज सकाळी भरतीच्या पाण्याने हा मृतावस्थेत वाहून आलेला भलामोठा व्हेल मासा पाहण्यासाठी लोकांची मोठी गर्दी झाली होती. खरं म्हणजे समुद्रामध्ये मोठ्या बोटींचा धक्का लागला असावा किंवा एखाद्या स्फोटामुळे याचा मृत्यू झाला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. तर स्थानिकांच्या सांगण्यानुसार हा व्हेल मासा काही दिवसापूर्वीच अरबी समुद्रात मृत झाला असावा व तो सडलेल्या अवस्थेत भरतीमुळे आलेल्या मोठमोठ्या लाटांमुळे आज सकाळी वसईच्या किनाऱ्यावर धडकला. एक वाजता मासा इथे समुद्र किनारी लागला होता. पाय संकल इथे आणि त्यांच्याबरोबर त्यांचे गस्त जे शिपाई इथे आहेत त्यांनी हा मासा पाहिला. इथे जेव्हा तो वाहत आला जवळजवळ 1 महिन्या अगोदर हा मासा समुद्रामध्ये मेला आहे असा तर्कवितर्क काढतोय आणि मग लाटेसरशी तो इथे बाहेर फेकला गेलेला आहे. जवळजवळ 1 वाजता भरपूर इथे भरतीचं पाणी आलेलं बाहेर त्या लाटेबरोबर तो मासा इथे फेकलेला आहे. तुम्ही पाहताय मासा पूर्णपणे सडलेला आहे. आता थोड्याच वेळामध्ये जे मत्स्य विभागाचे जे अधिकारी आहेत ते थोड्या वेळाने इथे येणार आहेत, त्याची पाहणी करणार आहेत. त्यानंतर बहुतेक JCB ने हा मासा उचलावा लागणार आहे. तो मासा जवळजवळ 30 ते 40 फुटाचा आहे, व्हेल मासा आहे तो. ताज्या घडामोडींसाठी पालघर न्यूज लेटर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.